नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। आलिशान कारमधून बेकायदा दारूची वाहतूक केल्याप्रकरणी पुणे येथील एकाला आज दाणोली बावळाट तिट्यावर अटक करण्यात आली आहे। राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाला त्यांनी चकवा देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला दाणोली तिट्यावर असलेल्या पोलिसांनी शिताफीनं ताब्यात घेतलंय। सुशांत नितीन पुरोहित वय वर्ष 30 राहणार सदाशिव पेठ असं संशयिताचं नाव आहे। त्याच्याकडून 17,000च्या दारूसह 6 लाख रुपयांची कार असा मिळून 6,17,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला। ही कारवाई आज पहाटे 5 वाजता राज्य उत्पादन शुल्क व सिंधुदुर्ग वाहतूक पोलीस यांच्या संयुक्त पथकाकडून करण्यात आली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।